विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण वर्ष व त्याचे महोत्सव कसे आहे ते आपण पाहणार आहोत. 25 वर्ष यालाच आपण म्हणतो रौप्य महोत्सव. रौप्य महोत्सव. 50 वर्षे पूर्ण झाल्यास त्याला आपण म्हणतो सुवर्ण महोत्सव. साठ वर्ष पूर्ण त्याला आपण म्हणतो हीरक महोत्सव. 75 वर्ष पूर्ण त्याला आपण म्हणतो अमृत महोत्सव. आणि 100 वर्ष पूर्ण त्याला आपण म्हणतो शतक महोत्सव. अशाच अभ्यासविषयक माहितीसाठी आपल्या चॅनेलला फॉलो करा.